कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दहशतवादी हल्ला झालेला आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातील 6 पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे आणि देशभरातील जवळपास 26 ते 27 जणांचा मृत्यू झालेला आहे. आपली प्रतिक्रिया असं आहे की काश्मीर खोरं हे शांत झाले असं वाटत असतानाच कालच अचानकपणे अत्यंत दुर्दैवी आणि खूप मोठा असा दहशतवादी हल्ला हा काश्मीर खोऱ्यामध्ये झाला. आणि या काश्मीर खोऱ्यामध्ये माझ्या महाराष्ट्रासह देशभरामधील जे पर्यटक त्या दहशतवादी हल्ल्याला बळी पडले, त्यांना मृत्यूला सामोरं जावं लागलं, त्या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची ईश्वरानं ताकद द्यावी अशी प्रार्थना करतो. आणि त्याचबरोबर अशा ह्या भ्याड हल्ल्याचा मी निषेध करतो. आणि ज्यांनी कुणी हा हल्ला केला त्यांना भारत सरकारने धडा शिकवावा, त्यांच्या घरामध्ये घुसून त्यांना मारावं, याकरता आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत हा देखील विश्वास देतो. यावरून आता पुन्हा एकदा राजकारण सुरू झालंय. संजय राऊत यांनी मागणी केली आहे की केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राजीनामा द्यावा आणि राज ठाकरे यांनी म्हटलं की 10 पिढ्यांना आठवतील असा बदला हा भारतीय सैन्याने घेतला पाहिजे. या दोन्ही वक्तव्यांकडे कसं पाहताय? नाही, असं मी तुम्हाला सांगितलं ना की आपल्याला असं वाटत होतं सर्व काही शांत झालेलं आहे आणि म्हणून आपण गाफील राहिलो का? कारण शेवटी ते जे कोणी दहशतवादी आले ते पोलिसी वेशामध्ये आले, युनिफॉर्म मध्ये आले. इतके दहशतवादी पर्यटकांमध्ये सरळ सरळ येतात, त्यांचे नाव पत्ते विचारतात आणि ओळखून ते गोळ्या घालतात. याच्यातून नाही म्हटलं तरी एक गोष्ट आपण कबूल केली पाहिजे की आपली सुरक्षा व्यवस्था ही दिवसागणिक ढिली पडत चाललेली आहे, लूज होत चाललेली आहे. आपण थोडं आपले विरोधक म्हणा, आपले प्रतिस्पर्धी म्हणा किंवा आपले दुश्मन म्हणा, हे आपल्याला घाबरलेले आहेत. अशा एका समजामध्ये मी भ्रमामध्ये म्हणत नाही, प्रसंगी भ्रमामध्ये तर आपण नाही येत ना. कारण पुलवामा प्रकरण झालं, त्याही ठिकाणी 40 जवान मारले गेले, ते असेच गेले. आजचे पर्यटक मारले गेले, तेही असे गेले. पण याच्यावर चर्चा नंतर करता येईल. पण ज्याने कुणी हे केलंय त्यांना मात्र धडा शिकवला पाहिजे आणि तो धडा शिकवण्याकरता आम्ही देशाबरोबर आहोत. अगदी आता महाराष्ट्रातला राजकीय प्रश्न, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीबद्दलच्या सतत चर्चा सुरू आहेत. दोन्ही नेते हे भारताच्या बाहेर आहेत. आल्यानंतर या सगळ्याबाबतचे युतीबाबतचं त्यांचं विचारमंथन होईल. मात्र तुम्हाला काय वाटतं, या युतीमध्ये आता ही युतीची चर्चा एक मीडिया ट्रायल आहे की मग यावेळी पण अनेकदा या आधी पण चर्चा झालेल्या होत्या युतीच्या, आता पालिकेच्या निवडणुकीमध्ये ही चर्चा का आली आहे? याच्यामध्ये काही वेगळं पॉलिटिक्स तुम्हाला दिसतंय का की खरोखरच युती होईल? असं आहे की राज ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे हे एकत्र येण्यासंदर्भामध्ये गेले 2 ते 4 दिवस जी महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू होती, त्या चर्चेमध्ये सुरुवातीला मी माझं मत हे स्पष्टपणे नोंदवलेलं आहे. परंतु आता दोन्ही नेते परदेशामध्ये आहेत, त्यामुळं आम्हाला काय वाटतं या संदर्भामध्ये आम्ही प्रतिक्रिया दिली तर ते ऐकण्याकरता ते हिंदुस्थानामध्ये नाहीच आहेत दोन्ही नेते. त्यामुळं तूर्त ते हिंदुस्थानाच्या बाहेर असल्यामुळं आम्ही ह्या प्रतिक्रिया थांबवण्याचा निर्णय घेतलाय. ते हिंदुस्थानामध्ये आले की आपण पुन्हा याच्यावर चर्चा करू, भाष्य करू. मध्यंतरी एक याच युती संदर्भातला एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातला, जेव्हा युतीबद्दल प्रश्न विचारला आणि त्यानंतरचे खूप ट्रोल झालेले आहेत. अनेक नेत्यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली आहे की फक्त हे युतीचा हा ट्रेलर आहे एकनाथ शिंदे यांच्यासाठी. युती झाली तर सर्वाधिक फटका एकनाथ शिंदेना बसेल म्हणून ते त्यावेळी एवढे रागावले. कोणा एका व्यक्तीला, कोणा एका पक्षाला फक्त हे 2 भाऊ एकत्र आले आणि ह्या 2 पक्षांची जर युती झाली, मी पक्ष विलीन म्हणत नाही, पक्षाची युती म्हणतोय, तर केवळ एका कुठल्या पक्षाला, एका कुठल्या व्यक्तीला त्याचा फटका बसणार नाही, तर सगळ्याच पक्षांची झोप उडेल. हे मी 2च दिवसापूर्वी विधान केलं होतं. त्यामुळं सगळ्याच पक्षांच्या पोटामध्ये गोळा उठलेला आहे. विरोधी पक्षनेत्याचं अजूनही जी खलबत आहे ती गेल्या
अनेक दिवसांपासून तसंच प्रलंबित आहे. अधिवेशनामध्ये पण आम्हाला हेच नाव होतं की भास्कर जाधव यांचं नाव चर्चेत होतं. का सरकार भास्कर जाधव या नावाला घाबरतंय की काय नेमकं? भास्कर जाधव विरोधी पक्षनेतेपद सरकारला का नको आहे? भास्कर जाधवांचं महाराष्ट्राच्या विधानसभेच्या विरोधी पक्ष नेते पदाकरता केवळ नाव चर्चेत नव्हतं, तर महाविकास आघाडीतर्फे शिवसेना पक्षाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पक्षप्रमुख म्हणून तशा प्रकारचं पत्र विधानसभा अध्यक्षांना देखील दिलं. माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना आम्ही भेटून विनंती केली. त्यांनी सकारात्मक अशा प्रकारचा प्रतिसाद दिला होता. परंतु पुढे पुढे हे लक्षात आलं की सरकार हे माझ्या नावाला घाबरते. सरकार हे 5वी बहुमताचं जरी सरकार असलं तरी त्यांना कदाचित असं वाटत असावं की आपण सौ सोनारकी केली तर भास्कर जाधव हा एक लोहारकी करेल, अशा पद्धतीची भीती त्यांच्या मनामध्ये दिसून येते आणि म्हणून माझ्या नावाची घोषणा अद्यापर्यंत होऊ शकलेली नाही ही वस्तुस्थिती खरी आहे. येणाऱ्या पालिका निवडणुकीसाठी ठाकरे गटाला एक महत्वाची पालिका निवडणूक आहे, कारण मुंबई हे ठाकरे गटाचं किंवा शिवसेनेचं एक अस्तित्वाचं ठिकाण आहे. पालिका निवडणुकीसाठी युती असू दे किंवा मग अजून काही स्ट्रॅटेजी येणाऱ्या काळामध्ये आम्हाला पाहायला मिळेल का? मला या पालिकांच्या निवडणुका होतील याबद्दलच शंका येते. कदाचित त्या होणार नाहीत. आणि विशेष करून मुंबई महानगरपालिकेचे जे 99,000 कोटी रुपयाचं फिक्स्ड डिपॉझिट जी रक्कम ठेवलेली आहे त्या रकमेवर बऱ्याच लोकांचा डोळा आहे, सरकारांचा डोळा आहे. मला असं वाटतं की ती मुंबई महानगरपालिकेची जी फिक्स्ड डिपॉझिटला जी रक्कम ठेवलेली आहे ती जोपर्यंत बरीचशी काढली जात नाही, ती खर्च केली जात नाही, उधळपट्टी केली जात नाही, भ्रष्टाचार केला जात नाही, तोपर्यंत निवडणुका लवकर होतील असं मला वाटत नाही. सध्याच्या राजकारणामध्ये उदय सामंत यांनी म्हटलं मध्यंतरी त्यांचं वक्तव्य होतं फक्त भास्कर जाधवच आता कोकणामध्ये आहेत, बाकी सगळे हे आमच्याकडे आलेले आहेत, येणाऱ्या काळामध्ये अजून घडामोडी घडतील असे एक सूचक वक्तव्य उदय सामंत यांनी केलं. आता उदय सामंतांनी सूचक वक्तव्य केलं, त्यांनी ज्योतिषशास्त्राचा अभ्यास केला, ते भविष्य व्यत्यय झालेत की काय झालेत हे मला काय माहित नाही. बरेच दिवसामध्ये माझी त्यांची भेट नाही. भेटल्यानंतर मी त्यांना विचारेन की तुम्ही भविष्य वगैरे कधी म्हणजे भविष्य वगैरे शिकून घेतलात की काय तो अभ्यास वगैरे, मी त्यांना विचारेन. वाळू व्यवसायाचा मुद्दा तुम्ही विधानसभेमध्ये उपस्थित केलात आणि कोकण कट्टा न्यूजने एक सविस्तर रिपोर्ट देखील केलेला की वाळू व्यवसायांच्या भांडणामध्ये एकाचा जीव गेलेला आहे दाभोळ आणि दापोलीमध्ये. तुम्ही तो मुद्दा विधानसभेमध्ये देखील केलेला आहे. आता वाळू व्यवसाय कमी झालाय, काय झालंय, याच्यावरती कशा पद्धतीने नियंत्रण ठेवायला हवं असं तुम्हाला वाटतंय? असं आहे की वाळू व्यवसायाच्या विरोधात मी एवढ्या करताच आहे की बीडचं प्रकरण संपूर्ण देशामध्ये गाजतंय, केवळ महाराष्ट्रामध्ये नाही. ही बीडमध्ये अशा पद्धतीनं जी गुंड प्रवृत्ती, कोणाचाही जीव घेताना बिलकुल दयामाया न दाखवणं, लेकी बाळींची कुठेही इब्रत इज्जत त्या ठिकाणी वेशीवर टांगताना कोणाचंही भय न बाळगणं, ही वृत्ती कशातून बळावली? तर ही वृत्ती बळावली 2 नंबरच्या पैशातून बळावली, वाळू व्यवसायातून बळावली. त्या ठिकाणी जी ऍश म्हणजे राख टाकली जाते कोल प्रोजेक्ट मधून, पॉवर प्रोजेक्ट मधून, ती मोफत उचलायची आणि प्रचंड पैशाने विकायची. अशा पद्धतीनं जो वाममार्गाने आलेला पैसा, कष्ट न करता फुकाफुकी मिळालेला पैसा, दादागिरी करून मिळालेला पैसा आणि मग त्या पैशातून ही नको ती थेरं सुचतात, ते माझ्या कोकणाला नको आहे. आणि याच्या करता म्हणून मी वाळू धंद्याच्या विरोधात कायम आहे.